नमस्कार. आपल्या युगपुरुषांच्या महापुरुषांच्या आचार विचारांचं आजच्या काळाला अनुरूप अशा प्रकारचं अनुसरण करणारे, आपल्या त्या युगपुरुषांनी महापुरुषांनी दाखवलेल्या दिशेने त्यांच्या पाऊल वाटेवरून चालण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणारे काही लोक आपण आजच्या काळात सुद्धा पाहतो. निखिल अडसुळे हा तरुण त्यापैकीच एक. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार त्याने केवळ शालेय, विद्यालयीन, महाविद्यालयीन शिक्षणाच्या वेळी अभ्यासासाठी वाचून मग इतर अनेकांप्रमाणे सोडून दिले नाहीत, तर ते स्वतःमध्ये भिनवून घेतले, रुजवून घेतले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड अभ्यासातून आणि प्रचंड जिद्दीने इतक्या शैक्षणिक डिग्र्या आणि पदव्या प्राप्त केल्या की त्या सगळ्या लिहायच्या म्हटलं तरी वहीचं एक पूर्ण पान लागतं आणि तोंडी त्या सगळ्या त्यांच्या शैक्षणिक अर्हता सांगायच्या म्हटलं तर किमान 5 ते 7 मिनिटं त्यासाठी लागतात. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत मित्रांनो निखिल अडसुळे सुद्धा शिकत राहिलेला आहे. बाबासाहेबांना सतत आठवत राहिलेला आहे. पुढच्या काळात परदेशामध्ये बाबासाहेब ज्या ज्या विद्यापीठांमध्ये शिकले त्या प्रत्येक ठिकाणी निखिल सुद्धा जात राहिला. सतत बाबासाहेब ज्या जागांवरती बसून अभ्यास करायचे तिथे तोही जात गेला आणि तिथून मिळणाऱ्या सगळ्या प्रेरणांमधून आज अगदी कमी वयात त्याने कुणाचा सहजपणे विश्वास सुद्धा बसणार नाही इतकी प्रचंड शैक्षणिक अर्हता आणि इतक्या पदव्या त्यानेही प्राप्त केलेल्या आहेत. आपण साधारण 1 वर्षभरापूर्वी मला वाटतं मागच्या जून मध्ये निखिलची अभिव्यक्तीवरती पहिली मुलाखत एक घेतलेली होती आणि त्यात त्याची सगळी शैक्षणिक वाटचाल आणि त्याने त्याच्यामध्ये प्राप्त केलेलं सगळं दैदिप्यमान यश याविषयी सगळी सविस्तर माहिती आहे. त्या एपिसोडची लिंक मी या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देऊन ठेवतो, म्हणजे आज पुनरावृत्ती त्याची करायला नको. तुम्ही तो एपिसोड जर त्यावेळी पाहिला नसेल गेल्या वर्षी तर आज आता हा एपिसोड पाहून झाल्यानंतर वेळ काढून आवर्जून पहा. तर वर्षभरापूर्वी एक स्कॉलर म्हणून निखिलचा लौकिक झालेला होताच, परंतु त्यानंतरच्या काळातल्या या मागच्या वर्षभरामध्ये त्यात आणखीन बरीच काही लक्षवेधी भर पडलेली आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक दैनिक, मॅगझिन्स, वेब पोर्टल्स यामध्ये निखिलचे विविध विषयांवरचे लेख सातत्यानं प्रकाशित होत असतात. अनेक ठिकाणी आता त्याची व्याख्यानं होत आहेत देशभरात. त्याशिवाय आपल्या देशात आणि परदेशात सुद्धा विविध नामांकित विद्यापीठांमध्ये गेस्ट लेक्चरर म्हणून त्याचं विद्यादानाचं कार्य पूर्वीपासून सुरू आहेच. आणि पूर्वी तो प्रामुख्याने इंग्रजीमध्ये त्याचं सगळं लिखाण करायचा, परंतु आता मागील काही महिन्यांमध्ये आपण पाहिलं की तो मराठीत सुद्धा विविध विषयांवरती लिहितोय. आणि लोकसत्ता असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, आणखी दैनिक आहेत काही मोठी आपली मराठीमधली, त्या सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये निखिलचे ते लेख सातत्यानं प्रकाशित होत आहेत. निखिल संजय रेखा अडसुळे हे नाव आता सुपरिचित झालेलं आहे. एक स्कॉलर, एक ज्ञानी, विद्यार्थी प्रिय शिक्षक, लेखक, व्याख्याता आणि हे सगळं मित्रांनो वयाच्या अवघ्या केवळ 30 मध्ये. मी आज निखिल अडसुळे विषयी इतकं का बोलतोय, म्हणजे मला त्याचं प्रचंड कौतुक आधीपासूनच आहे त्याचा परिचय झाल्यापासून. पण नुकतंच जंतर मंतरवरती झालेलं तरुणाईचं आंदोलन निखिलने अगदी जवळून पाहिलं, अभ्यासलं. तो स्वतः त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या, तरुणाईच्या समर्थनार्थ अगदी पहिल्या दिवसापासून ते आंदोलन घोषित झाल्यापासून ठामपणे उभा राहिलेला होता. त्या आंदोलनाच्या विविध पडसाद न्याहाळत अगदी बारकाईने तो निरीक्षण करत राहिला पूर्ण काळ. आणि मग त्याने आता मागच्या काही दिवसांमध्ये, मला वाटतं मागच्याच आठवड्यामध्ये, त्या सगळ्या निरीक्षणांवरती आधारित काही लेख लिहिले जे वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित झालेले आहेत. ते लेख वाचल्यावरती मला असं वाटलं मित्रांनो की त्या लेखांच्या पलीकडे सुद्धा याबाबत निखिलकडे आणखी बरंच काही असं आहे जे त्यालाही सांगायचंय आणि जे आपण सुद्धा ऐकायला हवंय, समजून घ्यायला हवंय. आणि म्हणून मग त्याची वेळ घेऊन काल त्याच्या घरी पोहोचलो. एक अतिशय हुशार, प्रज्ञावंत असा तरुण या आंदोलनाकडे कशा प्रकारे पाहत होता
त्याच्या मनामध्ये ते सगळं आंदोलन पाहताना कशा प्रकारे विश्लेषण तयार होत होतं, त्या आंदोलनाविषयी वेगवेगळे सगळे निर्माण झालेले वाद प्रवाद, आता उमटत असलेले पडसाद, याविषयी त्याला काय वाटत होतं ते सगळं या संवादामध्ये आहे. निखिल, स्वागत तुझं पुन्हा एकदा अभिव्यक्तीमध्ये. आणि मला हे विचारायचं की त्या विषयावरचे तुझे लेख तर वाचले, जेएनजीचं आंदोलन आणि त्याचे वेगवेगळे पैलू, आता त्याचे वेगवेगळे पडसाद उमटत आहेत, त्याविषयी आपण चर्चा करूच. परंतु एकूणच ते आंदोलन पाहताना तुझ्या मनामध्ये त्याचं विश्लेषण कसं तयार होत होतं, तू कसं बघत होता त्या आंदोलनाकडे? सर, आय थिंक जेव्हा हे आंदोलन सुरू झालं आणि जेव्हा कॉक्रोच जनता पार्टीचं मीम पेज म्हणून व्हायरल झालं, तर अतिशयोक्ती करणार नाही, पण आय थिंक भारतात वन ऑफ द फर्स्ट रेस्पॉन्डंट्स, पहिला रेस्पॉन्स देणाऱ्यांमध्ये मी होतो. येस, आठवड्याभराच्या आतच म्हणजे 4 दिवसांच्या आतच मी द प्रिंट या डिजिटल मॅगझिनसाठी मी लेख लिहिला होता. त्याच्यामध्ये कॉक्रोच जनता पार्टी आणि त्याच्यामुळे होणारं युथ मोबिलायझेशन हे आपल्या इंडियन डेमोक्रेसीसाठी, लोकशाहीसाठी फार व्यापक ठरू शकतं, अशा अनुषंगाने मी तो लेख लिहिला होता. आणि त्याच्यामुळे माझं खूप ट्रोलिंग पण झालं, पण ट्रोलिंगपेक्षा तो विषय जास्त अपलिफ्ट झाला आणि भारतभरात जसं डिजिटल मॅगझिन होतं त्याचा खप खूप होता, जवळपास लाखो करोडो लोकांनी वाचलं. आणि त्यानंतर अनेक चर्चा, अनेक परिसंवाद झाले होते. तिथे मला बोलवलं होतं. एक्झाम्पल, ऑल इंडिया प्रोग्रेसिव्ह फोरम, हे सगळं इंटेलेक्च्युअलचं एक फोरम आहे. तिथे मला कुंदा प्रमिला नीलकंठताई यांनी बोलवलं होतं आणि तिथे भरपूर माझं ग्रिलिंग झालं होतं. ते मला विचारत होते, तुला असं का वाटतं, ह्याचं काय रूप नाही, स्वरूप नाही. मग तिकडे मी या मुवमेंट, कारण की याच्या आधी शिकागोचं 1968ला आंदोलन झालं होतं, किंवा पॅरिसचं आंदोलन असेल, किंवा जगभरात आपण जी वेव बघतोय, ज्याला मी न्यू सोशल मुवमेंट असं म्हणतो, ज्याचं फार डिस्पर्स्ड असं रूप आहे, पण ते फार घातक आहे. जे बांगलादेशमध्ये पाहिलं आपण, जे नेपाळमध्ये पाहिलं, पेरूमध्ये आणि केनियामध्ये, अशा अनेक ठिकाणी ती एक वेव झालेली आहे. तर मला असं वाटलं आपल्या भारतात पण या कॉक्रोच जनता पार्टी आणि हा युथ मोबिलायझेशनची ही वेव असण्याची शक्यता आहे आणि तिला आपण डावलू नये, तिला आपण अपलिफ्ट केलं पाहिजे. तर त्या अनुषंगानं मी तो लेख लिहिला होता, बिकॉज आय सॉ दॅट देर वॉज अ ह्यूज पॉसिबिलिटी, खूप मोठी पॉसिबिलिटी होती. आणि असा विचार करण्याच्या मागे हार्वर्डच्या एक अभ्यासक आहेत, डॉक्टर एरिका शिनोवेत. डॉक्टर एरिका शिनोवेत असं म्हणतात की कोणत्याही देशात जर 3.5% लोक जर मोबिलाइज झाले तर त्याचं आपल्या राज्य संस्थेला फार मोठं चॅलेंज उभं राहू शकतं. ओके. तर मला अशी पॉसिबिलिटी वाटली होती की जे डिजिटल कॅपिटल या मुवमेंटमुळे क्रिएट झालं होतं, त्याच्यामध्ये फार पोटेन्शियल आहे आणि त्या पोटेन्शियलच्या दृष्टीने बघत होतो. आणि फार लवकर मला असं वाटलं की इट हॅज दॅट पोटेन्शियल. आणि नंतर तर आपण सगळं बघतोच आहे की झालं काय. परत वांगचूक येण्याच्या आधी पण सगळे लोक म्हटले की, आणि जी आपली मीडिया आहे, जी मेनस्ट्रीम मीडिया, ती त्याला कव्हरही करत नव्हती, तरी आय फेल्ट दॅट की तिथे एक हायब्रिड मोबिलायझेशन होण्याची शक्यता आहे. तर वेळोवेळी जिकडे पण असेल तिकडे मी ते डिफेंड करायचा प्रयत्न करत होतो. जे मुद्दे या मुवमेंटनी उचलले होते ते फार सेक्युलर मुद्दे होते, त्याला कुठला पॉलिटिकल रंग नव्हता. म्हणजे सामान्य मुद्दे, म्हणजे अनएम्प्लॉयमेंट क्रायसिस जो आहे, म्हणजे वर्षभरापासून किंवा 3-4 वर्षांपासून नाही का आपलं GDP एवढं वाढतंय, आपण 3 नंबर, तुम्ही मागच्या वेळेस मला प्रश्न विचारला 3 नंबर 4 नंबर, पण त्याचं ऑन ग्राउंड रिअलिटी काय, किती फॉर्मल सेक्टर्समध्ये जॉब क्रिएट होत आहेत. परत आपल्या लंडन सोआसमध्ये आपला एक अभ्यासक आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की दो दिस ग्रोथ इज हॅपनिंग, त्याला आपण जॉबलेस ग्रोथ असं म्हणूया. जॉब्स क्रिएट होत नाही, अनएम्प्लॉयमेंट आहे, विद्यार्थी वर्षानुवर्ष नीटचा अभ्यास करतात, पुण्यातले आपले MPSCचे विद्यार्थी 9-9 वर्ष अभ्यास करतायत, पेपर फुटतायत. म्हणजे ह्याची जी कारणं होती ती मला कुठली पॉलिटिकल न वाटता, किंवा कोणी सपोर्ट केलं कोणी सपोर्ट नाही केलं, किंवा राहुल गांधींचं समर्थन तोडण्यासाठी, असं मला काही वाटलं नाही. इट वॉज अ रॉ मोमेंटम जनरेटेड बाय द युथ. त्यांचा जो अँगर होता तो डिसिपेट झाला. म्हणजे ही जी अस्वस्थतेची कारणं आता तू सांगतोय देशभरातल्या तरुणाईमध्ये होती, वेगवेगळ्या कारणांनी होती, ती अस्वस्थता कमी करण्यासाठी या आंदोलनाचा उपयोग झाला. म्हणजे काही लोक म्हणतात की कुकरची शिटी जसं एक ती अस्वस्थ उद्रेक झाला असता येणाऱ्या काळामध्ये, तो कुठेतरी शमवण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या माध्यमातून झाला, असं काय तुला वाटतं? बरोबर आहे सर, मी पण अशा अनुषंगाचे काही लेख वाचले. सेफ्टी वॉल थिअरी जसं आपण म्हणतो, आपण ते काँग्रेससाठी वापरतो ॲलन ऑक्टेव्हियनच्या वेळेस. सर मला असं मुळीच वाटत नाही
हा अँगर मला पूर्ण रॉ वाटला, कारण की त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी मी शिकवत असतो, म्हणजे बंगलोरला असतील, दिल्लीला असेल किंवा हैदराबादला असतील, जे विद्यार्थी, आणि त्याचं स्वरूप मला फार महत्त्वाचं यासाठी वाटतं की ते फक्त अर्बन नव्हतं. जरी दिल्लीमध्ये झालं, त्याचं जे स्पेटियालिटी होती ती दिल्ली होती, पण तिकडे गावातली पण मुलं आली होती. म्हणजे काही विद्यार्थी जे माझ्या संपर्कात होते ते काही नांदेडमधून गेले होते, छत्रपती संभाजीनगरच्या काही गावातून गेली होती. म्हणजे असं ते स्वरूप होतं. आणि त्याला, आणि ही विद्यार्थी जे असतात, भले त्यांचं काही पॉलिटिकल इन्क्लिनेशन असेल, पण त्यांची प्रश्न फार सेक्युलर होती. त्यांच्या प्रश्नांमध्ये कुठलाही पॉलिटिक्सचा लवलेश नव्हता. इट वॉज अ रॉ अँगस्ट विच दे डिप्लॉयड इन दिल्ली, असं मला वाटतं. जरी कोणाला सेफ्टी वॉल वाटत असलं, पण त्यामुळे मी तुम्हाला 2 उदाहरणं फार महत्वाची देतो. एक तर उमा चक्रवर्ती. मागच्या वर्षी डिसेंबरला मी त्यांना दिल्लीत भेटलो होतो. त्यांचं फार अप्रतिम जेंडरिंग कास्ट नावाचं पुस्तक, ऑर व्हॉट एव्हर हॅपन टू द वैदिक दासी, उमा चक्रवर्तींचं SNDT मध्ये भाषण पण कॅन्सल केलं गेलं होतं. तर उमा चक्रवर्ती आणि त्यांचे जे पार्टनर होते ते मला म्हटले, निखिल, आमची जी पिढी आहे, आम्ही वी आर मिडनाईट चिल्ड्रन, सलमान रश्दीच्या पुस्तकाचं त्यांनी रूपक वापरलं. आम्ही भारताला घडताना पाहिले, आम्ही एक आयडिया ऑफ इंडिया पाहिली आहे. पण निखिल, आज तुला सांगताना असं वाटतंय की आम्ही फार दुःखी आहोत. आम्हाला असं वाटतं आमच्याकडे फार कमी वर्ष आहेत, आम्ही काही जास्त जगणार नाही. पण जे आम्ही स्वप्न पाहिलं होतं जेव्हा आपल्या भारताला आझादी मिळाली होती, तसं मला भारत आजचा दिसत नाही, आणि आम्ही फार खंत घेऊन आम्ही मरणार आहोत. 4 दिवसांपूर्वी गीता रामास्वामींशी मी बोलत होतो. त्यांचं लँड, गन्स अँड कास्ट नावाचं पुस्तक अत्यंत गाजले आणि फार जबरदस्त त्या लेखिका आहेत. त्या मला म्हटल्यात, निखिल, मला असं वाटतं मागच्या 50 वर्षांमध्ये सगळ्यात मोठी जी चळवळ झाली ती म्हणजे ही. आता मला वाटतंय मी सुखाने मरू शकेन. ओहो. असं एक जेव्हा वेटरन, असं जेव्हा एक फार म्हणजे अकॅडमिशियन प्लस ग्राउंड लेवल ऍक्टिव्हिस्ट जेव्हा ते असे म्हणतात, आणि हे आपण जरी जेनझी जरी म्हटलो, पण तरी मला हे जेनझी वाटत नाहीये. मला म्हणजे त्याच्यामध्ये मिलेनियल्स पण होते, जेनझी तर होते, तुम्ही होतात, अनेक वर्तमानपत्र होतं. म्हणजे माझ्या, समजा जरी मी दिल्लीवर ग्राउंडवर नसेल, पण स्विगी झोमॅटोचा वापर करणं किंवा लेक्चर्स घेताना किंवा अनेक ठिकाणी व्यक्त होताना अनेकांनी त्याला हातभार लावलेला आहे. जेनझी हा फेस होता, पण भारताची जी आयडिया ऑफ इंडिया आहे त्याला जे सगळे सपोर्ट करतात, या सगळ्यांचा सपोर्ट होता. हा इट वॉज अ पीपल्स मुवमेंट. दिस इज व्हॉट आय फील. इट वॉज अ पीपल्स मुवमेंट लेड बाय युथ, असं मला बघताना असं वाटतं. आणि मला हा सेफ्टी वॉल नाही वाटत आहे. हे खरंच म्हणजे या आंदोलनाने आपल्याला हे दाखवून दिलं की दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. मला तेच विचारायचं होतं. मी हे तुला प्रश्न आधीचे विचारले, कारण तशा पद्धतीचे आक्षेप समाज माध्यमांवर घेणारे हजारो लोक आहेत. त्याच्याकडे तू कसं बघतो एवढंच फक्त मला जाणून घ्यायचं होतं. मला या आंदोलनाने नेमकं काय दिलं, म्हणजे आता आपण अनेक रील्स वगैरे आम्ही बघतो, तू तर ते फार बघत नाही, परंतु वेगवेगळ्या शाळांमधले लहान लहान विद्यार्थी सुद्धा आम्हाला टॉयलेट नाहीये, आम्हाला शिक्षक नाहीत, याच्यासाठी आता आंदोलन करायला लागले. या काही सकारात्मक गोष्टी दिसतात. तर आणखीन या आंदोलनाने नेमकं काय दिलं असं वाटतं तुला? सर, मला असं वाटतं म्हणजे पॉलिटिकल सायन्सच्या भाषेमध्ये या आंदोलनाने आपली जे सोशल मुवमेंट्स आहेत किंवा सामाजिक चळवळ आहे तिला परत रिएनर्जाइज केलेलं आहे. म्हणजे कुठेतरी मला असं वाटतं 70-80 नंतर आपण फार आयडेंटिटेरियन पॉलिटिक्समध्ये आपण अडकलो होतो. म्हणजे आपल्या ज्या पॉलिटिक्स असतील ते मंडल, कमंडल किंवा एक मिडल क्लास जी मेंटॅलिटी असते, जसे सुरेंद्र जोतका म्हणतात, त्याच्यामध्ये आपण अडकलो होतो. पण आज आपल्याला या आंदोलनाने दाखवले की जर सेक्युलर मुद्दे असले किंवा एक नाही का एक डिनॉमिनेटर असला, तर अख्खा भारत आपण कोणत्या एका मुद्द्यावर आपण रॅली करू शकतो, इरेस्पेक्टिव्ह ऑफ रिलिजन, इरेस्पेक्ट ऑफ एनी आयडेंटिटीज. तर मला हे जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये मला खरंच असं मला वाटतं आयडिया ऑफ इंडिया 2.0 किंवा इंडिया 2.0 आपण निर्माण करू शकतो का, एक. आणि दुसरं म्हणजे एक होप निर्माण झाली. कारण की 3 वर्षांपूर्वी पण मला असं 1-2 वर्षांपूर्वी जसं उमा चक्रवर्ती मॅडम जसं मला म्हटल्यात किंवा अनेक लोकांशी जेव्हा बोललो की माझी होपच म्हणजे आय डिडंट हॅव दॅट होप. दो मी तरुण आहे, युवा आहे, पण जे काय सगळं चाललं होतं हॅना आर्डेंटच्या भाषेमध्ये बनॅलिटी ऑफ इव्हिल, म्हणजे चाललंय आता आपण काहीच करू शकत नाही, म्हणजे आहे ते आहे, तशीच संस्था आहेत, वी हॅव टू मेक ॲडजस्टमेंट्स लाईक दॅट. आणि फार म्हणजे अनेक लोक अशी म्हणत होते की निखिल इथे तू काय करतो. माझा मित्र स्वतः न्यूझीलंडला आहे, तो मला म्हटला निखिल इट्स वेस्ट ऑफ युअर टॅलेंट, इट्स वेस्ट ऑफ युअर एनर्जी. लोक ऐकतच नाहीये. लोक म्हणजे एक त्यांना एक हिप्नोसिस झालेला आहे, तू हे सोड आणि तू इकडे न्यूझीलंडला, हिअर युअर टॅलेंट विल बी मोर रिवॉर्डेड. पण तरी मला
कुठे ना कुठे आपल्या मनात असतं ना की नाही यार, मला या देशाने, या महाराष्ट्राने मला एवढे रिसोर्सेस दिले, इकडे टॅक्स पेअरच्या पैशांनी मी अनेक स्कॉलरशिप्स मिळवल्या, मी IIT मध्ये शिक्षण घेतलं किंवा माझे अनेक स्कॉलरशिप्स मला मिळाले, तर आय हॅव अ फंडामेंटल ड्युटी आणि मॉरल ड्युटी टू बी हिअर. आणि मला ती कुठेतरी होप होती. तर आता माझ्यासारखे जे विद्यार्थी आहेत त्याची किंवा माझ्यासारखी जी व्यक्ती आहेत त्यांचं अजून होप रिकेंडल झालं. आणि असं आम्हाला वाटतं की नाही, अजूनही आम्ही फुले शाहू आंबेडकर यांचा जो महाराष्ट्र आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी जर स्वप्न पाहिलं तर स्वराज्याचं, असं स्वराज्य आपल्या भारतात आपण अजूनही निर्माण करू शकतो, अशी मला होप मला मिळाली. मलाच नाही, माझ्या मागच्या जनरेशनला पण आणि माझ्या पुढच्या जनरेशनला पण वाटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या चळवळीने एक फिअरलेसनेस दिलेला आहे आपल्याला. घाबरतच नाहीये आपण कोणी. म्हणजे एक जर स्टेटचा अल्तुसर नावाचा एक अभ्यासक आहे, तो म्हणतो राज्यसंस्थेकडे दोन फार महत्वाचे वेपन्स असतात. एक म्हणजे असतं आयडिओलॉजिकल आणि दुसरं असतं रिप्रेसिव्ह, म्हणजे पोलीस म्हणा, हे म्हणा. आणि आपण जे सगळे रील्स वगैरे, आणि यावेळी मी रील्स पाहिले कारण की प्रस्थापित मीडियामधून मला काय कळतच नव्हतं. समजा तुम्ही कुठलंही वर्तमानपत्र बघा, त्यातून काय कळतच नव्हतं. पण त्या रील्समुळे जे डेमोक्रेटायझेशन झालं होतं, जे मेटा आयडियाज होते ते माझ्यासमोर येत होता. लोक मीम्स बनवत आहेत. म्हणजे एक जो फिअर असतो तो त्यांनी कॉमिकमध्ये क्रिएट करून टाकला. आणि माणसाचं जेव्हा एकदा फिअर हे नष्ट होतं, देन युअर आयडिओलॉजिकल ॲज वेल एज युअर रिप्रेसिव्ह स्टेट ॲपरेटस नेवर वर्क्स. मग इथून मला असं वाटलं की आंदोलन किंवा जी न्यू सोशल मुवमेंट्स आहेत ते करायला पण आपल्याकडे अनेक वेपन्स आहेत. त्याला आपण अजून म्हणजे इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल, आता टिकटॉक तर आपल्या इथे बंदच आहेत, पण अनेक असे माध्यमं आपण एका क्रिएटिव्ह वेने रिएनर्जाइज आणि परत डेमोक्रेसीमध्ये परत ते इंजेक्ट करण्यासाठी आपण वापरू शकतो, असं मला वाटलं. खरी गोष्ट आहे. आणखी एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये झाला आणि त्याच्यातून खूपच मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे, टीका टिप्पणी सुरू आहे त्याच्यावरती. त्या ठिकाणी आंदोलनामध्ये मुला मुलींनी रील्स बनवताना, घोषणाबाजी करताना जे काही शब्द वापरले, वाक्य वापरले, मला व्यक्तिशः काही वावगं वाटलं नाही. परंतु जे स्वतःला संस्कारी समजणारा वर्ग आहे या देशातला, सुसंस्कारित आणि ते आमच्याकडे संस्कृती रक्षणाचा ठेका असे मानणारे लोकांनी प्रचंड आदळ आपण सुरू केलेली आहे समाज माध्यमांवरती की यांना संस्कारच नाहीत, यांना आईबापांनी काही शिकवलंच नाहीत आणि ही कसली भाषा आहे, पंतप्रधानांविषयी असे बोलतात तसे बोलतात वगैरे, हे जे सगळं सुरू आहे. तू या सगळ्या विषयाकडे कसं बघतो? हो सर, म्हणजे खूप लोक पण, आणि आता काल ते भूमी पेडणेकरचा पण व्हिडिओ आला होता ना, म्हणजे संस्कार नाही त्या म्हणजे मुलांना वगैरे. तर सर मला काय असं शॉक वगैरे वाटलं नाही, कारण की जी भाषा आपण 50 म्हणजे 50s मध्ये 60s मध्ये वापरत होतो ती भाषा आम्ही 90s आणि 2000 मध्ये वापरली नाही. त्याच्यामध्ये अभ्यासक स्टीवन पिंकर नावाचे एक फिलॉसॉफर आहे, ते म्हणतात की जेव्हा समाज जेव्हा ट्रान्झिशन मोडमध्ये असतो आणि प्रत्येक पिढी आपल्यासोबत आपली एक विकसित भाषा घेऊन येत असते आणि त्या भाषेचा शॉक त्या पिढीला बसत नाही, त्याच्या मागच्या पिढीला बसतो आणि आफ्टर अ सबस्टॅन्शियल टाइम ती भाषा नॉर्मलाइज होऊन जाते. आणि आत्ताच नाही, आता जेनझी नंतर परत जेन अल्फा येणार, त्यांची भाषा थोडी अजून वेगळी असणार आहे. नंतर जेन बीटा येणार, त्यांची भाषा पण थोडी वेगळी असणार आहे. मग इट्स नॉट अबाउट शॉक, इट्स अबाउट अडॅप्टेशन, दॅट्स इट. मला असं काही शॉक वगैरे वाटलं नाही, म्हणजे इट्स फाईन. म्हणजे ते संस्कृती रक्षणाचा ठेका असणाऱ्या लोकांना अजून त्रासदायक वातावरण पुढच्या काळात आणखीन होणार आहे. मला आणखीन एक महत्वाचा मुद्दा, ज्या पद्धतीने या आंदोलनाची हाताळणी झाली, त्या आंदोलनाचं आणखीन आपण यश अपयश त्याच्यावरती बोलू, परंतु सरकारने ज्या पद्धतीने ते आंदोलन हाताळलं, ज्या पद्धतीचा तिथे निर्घुण अशा प्रकारचा लाठीमार झाला, पॅलेट गनचा वापर झाला, शेकडो विद्यार्थी रक्तबंबाळ झाले, जखमी झाले वगैरे वगैरे सगळं, असं काय होईल असं तुझ्या मनात आलं होतं की? आणि जर हे घडल्यानंतर तुला काय, तुझी काय रिॲक्शन होती? सरकारने, मी जसं म्हटलं, रिप्रेसिव्ह स्टेट ॲपरेटस, पोलीस वगैरे सगळं वापरलं, तेव्हा म्हणजे एवढं मला असं अपेक्षित नव्हतं की काय साधी त्यांची मागणी होती. म्हणजे मी त्या मागण्यांच्या म्हणजे किती राईट आहे किती रॉंग आहे, म्हणजे असं केलं पाहिजे का, ती डिमांड पूरक होती का नाही, त्यांची एक मागणी होती. ते फार साध्या पद्धतीने हँडल करता आलं असतं. म्हणजे आता आपले ऑनरेबल पंतप्रधान जे आहेत ते रील्स बनवून विद्यार्थ्यांशी संवाद साधायचा प्रयत्न करतायत, जेनजीशी संवाद साधायचा प्रयत्न करतायत. काय त्यांनी मागितलं होतं की राजीनामा द्या. आणि राजीनामा त्यांनी जो मागितला होता, आता आम्ही ते किती बरोबर आहे किती चूक आहे, त्यांनी खरोखर काहीतरी फार मोठा बदल घडणार आहे का, टेक्टॉनिक चेंजेस होणार आहे का, त्याच्याकडे जाऊ नकोया. जर तुमचा कोणीतरी एक जबाबदार कॅबिनेट मिनिस्टर येऊन विद्यार्थ्यांबरोबर जर त्यांनी चर्चा केली असती तर हे आंदोलन किंवा त्याच्यातून काहीतरी मध्यमी का काय मध्यम मार्ग निघू शकला असता. पण मी पूर्ण जेव्हा आंदोलन पहिल्यापासून ट्रॅक करत होतो, पहिले सोनम वांगचुक आले नव्हते, सरकार किंवा मीडिया तिकडे फिरकतच नव्हतं. म्हणजे काहीतरी नाही का, तो दीपके कुठेतरी फिरतोय, काहीतरी खातोय, असं काहीतरी मुद्दाम काहीतरी पॅरोडी असे व्हिडिओ टाकले होते.
सोनम वांगचुक जेव्हा आल्यानंतर आता त्यांचं इन्क्लिनेशन काय वगैरे जे टीका होते त्याच्यात जात नाही, एक मॉरल फोर्स, मला असं वाटतं ते खायपण होते, एक मॉरल फोर्स त्या मुवमेंटला आला. नक्कीच. तरी 20, 22, 23 दिवस तरी तुम्ही झोपला होता आणि आपले सगळे मंत्री किंवा आपलं जे स्टेट होतं, राज्य, आपलं जो सरकार होतं, काही चाललंच नाही या आविर्भावात इकडे तिकडे फिरत होते. आणि जेव्हा ते थोडंसं प्रकरण वाढायला लागलं पण त्यांना वाटलं की आपल्या हातातून ते निघालं आहे, पण तरी ते त्यांना पीसफुली हँडल करता आलं असतं. जाऊन त्यांचं जे काही पेटिशन आहेत, पेटिशन त्यांनी जर घेतलं असतं, त्याच्यावर आम्ही विचार करू असं केलं असतं तरी इट वुड हॅव हँडल्ड. बट सरकारला हे दाखवायचं होतं की म्हणजे एक प्रकारचा जो माज असतो की असं कधी झालं नाही आणि असं आम्ही होऊ देणार नाही आणि हाऊ डेअर यू, म्हणून त्यांनी ते पेलेट गन वापर, हे वापर. आणि हे आता आपल्याला पब्लिक मीडियामध्ये हे सगळं समोर दिसलंय. हे सरकार मणिपूरमध्ये पण वापरतच, हे सरकार काश्मीरमध्ये पण वापरतच आहे. आता आपण जागरूक झालो कारण की ते आपल्या घरात झालेले. म्हणजे काश्मीरमध्ये काय होतंय आपण जास्त कधी बोलतच नाही. मणिपूरमध्ये काय, मी माझ्या विद्यार्थ्यांना पण प्रश्न विचारतो, मी त्यांना बोलतो मणिपूर चे 4 गावं सांगा, ते सांगतच नाही. म्हणजे मणिपूर आपल्या भारताचा भागच नाहीये. किंवा काश्मीरमध्ये पण नाही, ते असेच आहे, आतंकवादी, किंवा आपण त्याने कम्युनल कलर देऊन आपण तो बाजूला करतो. हे आता जेव्हा आपल्या घरात आलं तेव्हा आपण जागरूक झालो आणि हे फार सोप्या पद्धतीने हँडल करता आलं असतं. आणि आय फील दॅट दिस इज द फेलियर ऑफ द स्टेट. सरकार इथे फसलं, सरकार इथे हरलं. आणि इथे आपल्याला कळतं की जो तुम्ही असं म्हणतायत की मिनिमम गव्हर्नमेंट आणि मॅक्झिमम गव्हर्नन्स, इथे तुमचं गव्हर्नन्स पण हरला. कारण की लाठीचार्ज किंवा मारणं तुम्ही कोणावर करतात? या लहान पोरांवर करतात है ना. जर तुम्ही खरोखर जर तुम्हाला एवढी काळजी होती तर यू कुड हॅव कम देअर अँड यू कुड हॅव बीइंग अकाउंटेबल. आणि त्यांचं काय होतं, त्यांचा मुद्दा अकाउंटेबिलिटीचा होता. अकाउंटेबिलिटी ही भारतीय संविधानात पण आहे, अकाउंटेबिलिटी ही ई गव्हर्नन्स युनायटेड नेशन्सने जे काही गाईडलाईन्स काढले त्याच्यामध्ये पण आहे. त्यांचं तेवढीच मागणी होती. तुम्ही जर ते फक्त रीतसर, आणि त्यांनी फक्त शांततेत मोर्चा काढला होता, त्यांनी काही तोडफोड केली नव्हती, काय नव्हतं केलं. आणि याच्यामध्ये स्टेट प्लस नॉन स्टेट ऍक्टर्स पण होते. तुम्ही अनेक वेळा त्या रील्समध्ये पण हे दिसलं गेलं की काही माणसं उभी होती, त्यांनी युनिफॉर्म घातला होता पण त्यांच्यावर बॅजेस नव्हते. पण ती खरोखर ती पोलीस होती का नव्हती हेही आपल्याला माहित नाही. पण सगळ्यात महत्वाचं असं आहे की एवढं सगळं केल्यानंतर पण विद्यार्थ्यांचा फिअर जो आहे तो सगळा निघून गेलाय. आता ही स्ट्रॅटेजी त्यांनी आता वापरली, परत ती स्ट्रॅटेजी ते वापरू शकतच नाही. आणि मुलांनी लाठ्या खाऊन पण त्याची मस्करी उडवलेली. आणि तुम्हाला स्टार्टिंगलाच मी तुम्हाला काय म्हटलो की एका पॉइंटला जेव्हा तुमचा फिअर नष्ट होतो तर तुम्ही काहीच करू शकत नाही. जसं आपल्या विठाबाई म्हणतात ना, तुझी सत्ता आहे देहावरी समज, माझ्यावरी तुझी किंचित नाही. तू कुठे मारते? बॉडीला मारते, मार, पण माझी स्पिरिट जाणार नाही. असे कित्येक व्हिडिओ झालेत ना, तो माणूस म्हणतो मारा मारा मारा, हिला कशाला मारताय. आणि हे एका प्रकारे होपफुल पण आहे आणि एका प्रकारे फार क्लेशकारक पण आहे. कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न मांडलं होतं कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटीचं, ती कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी कुठेतरी मला इरोड होताना पण दिसते. आणि त्यासाठी रेस्पॉन्सिबल नागरिक नाही, त्यासाठी रेस्पॉन्सिबल शासन आहे, त्यासाठी रेस्पॉन्सिबल जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे ते आहे. दॅट इज व्हॉट आय फील सर. खरं आहे. मला याच्यात आणखीन एक मुद्दा विचारायचा होता की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता आहे, प्रचंड आतल्या आत त्यांच्या खदखदत होतं, किंवा इतर तरुण वर्ग जो या आंदोलनामध्ये सामील झाल्यानंतरच्या काळामध्ये केवळ तिथेच नाही तर देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी ही इतकी अस्वस्थता, इतका ज्वालामुखी खतखत तो इथल्या तरुणाईच्या मनामध्ये, हे ना सरकारला कळलं, त्याचबरोबर ना विरोधी पक्षांना पण कळलं. म्हणजे अशी परिस्थिती झाली की नंतर या आंदोलनाच्या मागे राजकीय पक्ष धावत गेले आणि त्या आंदोलनाला राजकीय पक्ष सपोर्ट करायला लागले. आतापर्यंतच्या पेक्षा हे विपरीत असं उलट चित्र आणि चांगलं चित्र दिसलं. कसं बघायचं याच्याकडे? सर, मी मगाशीच बोलताना पळशीकरांचं नाव घेतलं होतं. पळशीकरांनी फार सुंदर एक ऑक्सफर्ड शॉर्ट इंट्रोडक्शन सिरीज लिहिली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी भारताच्या डेमोक्रेसीचे पॅराडॉक्सेस लिहिलेले आहेत. त्या पॅराडॉक्सेसमध्ये प्रॉब्लेम काय, म्हणजे आपल्या डेमोक्रेसीमध्ये उणीवा काय आहेत. जरी आपण डेमोक्रेटाइज झालेलो आहे पण तरी आपल्या पॉलिटिकल पार्टीज ते आजही पॉलिटिकल अजेंडाच राबवतात. त्यांचा जो अजेंडा जो किंवा ज्यांचा जो डिस्कोर्स आहे तो लोकांपासून विरहित आहे अजून. म्हणजे दे आर नॉट अंडरस्टँडिंग द नब्ज ऑफ द पीपल. आणि हे अँटन जॅगर नावाचा एक अभ्यासक आहे, बेल्जियन अभ्यासक आहे, इतिहासकार. तो म्हणतो दिस इज हायपर पॉलिटिक्स. म्हणजे तरुणाईचं पॉलिटिसायझेशन झालेलं आहे पण ज्या संस्था आहेत दे आर अनेबल टू अंडरस्टँड हाऊ इट हॅज हॅपन. हे कसं झालंय, काय झालंय, ह्याला कसं एनर्जाइज करू शकतो, ह्याला कसं वापर करू शकतो. तर आय फील दॅट हीच तर फार मोठा पॅराडॉक्स आहे ना. म्हणजे तुम्हाला समाजात काय चाललंय आणि
तुमचा डिस्कोर्स काय, तुम्हाला ह्याच्यामध्ये तुमची जी दरी आहे ती तुम्हाला ब्रीच करता आली नाहीये. पण होपफुली आय थिंक दॅट पॉलिटिकल पार्टीज हॅव लर्न दर लेसन्स. आणि कालच प्रशांत किशोरचा पण रिझल्ट आलेला आणि त्या रिझल्टचा राम मंदिरचा मुद्दा असो किंवा गव्हर्नन्सचा मुद्दा असो किंवा मला असं वाटतं ते युवा आंदोलन जे झालंय तो मुद्दा असो, मला वाटतं या तिन्ही मुद्द्यांनी त्या रिझल्टवर पण परिणाम केलेला आहे असं मला वाटतंय. तर इट्स अ रिव्हर्स वे आणि हे चांगलं आहे, कारण की फार महत्वाचं ज्युलिओ रिबेरो नावाचे पोलीस ऑफिसर आपले होते, त्यांचं बुलेट फॉर बुलेट पुस्तकामध्ये त्यांनी फार सुंदर सांगितलं. ते म्हणतात ना की तुमची जी पॉलिटिकल ॲपरेटस जो असतो इट्स अ रिफ्लेक्शन ऑफ युअर सोसायटी. म्हणजे जर तुमची सोसायटी जर पॉलिटिसाइज नसेल, तुमच्या सोसायटीचे जे ॲस्पिरेशन्स असतात त्याच रिफ्लेक्ट होतात. याच्या आधी आपल्याला असं वाटलं की आपली समाज जो आहे तो निगरकट्ट झालाय, त्याला काय वाटतच नाहीये, म्हणजे त्यांना काय वाटतच नाही. पण हे जे काही प्रस्थापित लोकांनी किंवा काही पॉलिटिकल थिओरिटिशियन्सनी जे मांडले त्याला तडा गेला ना, लोकांना वाटतंय. आणि लोकांमध्ये आता सगळ्यात महत्वाचं जो आपण भारताचं म्हणतो, जी तरुणाई आहे किंवा जेनझी आहे किंवा ज्या लोकांना वाटत होतं ती लोक पण त्यात सामील झाली. आधी तुम्ही जसं म्हटलं संस्कार, त्या संस्कारामध्ये आपण सगळे दबलो होतो की कसं बोलावं, काय बोलावं. पण जोडी डीन नावाच्या अभ्यासक आहेत, त्या म्हणतात कम्युनिकेटिव्ह कॅपिटलिझम असा नावाचा त्यांनी सिद्धांत मांडलाय. म्हणजे एका लाईकने किंवा एक वर्तमानपत्र जर तुम्ही वाचता, एखादा लेख आवडला आणि तुम्ही लेखकाला सांगतात की तुझा लेख मला आवडलाय, ह्या प्रकारचं पॉलिटिसायझेशन या समाजात झालेलं आहे. आणि या समाजात झाल्यामुळे ते आता पॉलिटिकल पार्टीज आता उचलायला लागलेत. पण होप सो इंडियन पॉलिटिकल पार्टीजने थोडं अजून सजग असावं. आणि मला म्हणजे एक 4-5 महिने पॉलिटिकल पार्टीशी बोलत असताना किंवा नेत्यांशी बोलत असताना मला हे जाणवलं की त्यांचा स्वतःचा एक पूर्वाग्रह आहे की हे समाजातले प्रश्न आहेत किंवा एक सेट पॅटर्न आहेत. आपलं 2 वर्षांपूर्वी जेव्हा महाराष्ट्राचे इलेक्शन्स होते, तर एका MLA जे आता MLA झाले त्यांच्यासाठी मी त्यांचं वॉर रूम सांभाळत असताना जेव्हा ते सगळं बघत होतो, तर लोकांचे प्रश्न काय ते नाही हे चालतं, हे व्हायरल होतं, हे असं करायचं, हे तसं सेट पॅटर्न चालला होता. मग आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा अशी केली, मी सांगितलं सर आपण असं नको करायला, लोकांकडे येऊन जा, लोकांकडून येऊ द्या. आणि त्याचं उदाहरण म्हणजे ते इलेक्शन जिंकले आणि ती जागा डेफिनेटली हरणारी जागा होती. पण जेव्हा तुम्ही लोकांचं ऐकता आणि जेव्हा त्याचं तुम्ही पॉलिटिकल कॅपिटल करता, तर त्याचा रिझल्ट पॉलिटिकली ऑल्सो, सोशली ऑल्सो, इकॉनॉमिकली ऑल्सो आणि होलिस्टिक रिझल्ट फार मोठा असतो. तर पॉलिटिकल पार्टीज लेट झाले, पण यापुढे तरी ॲटलिस्ट त्यांना हा लेसन मिळालाय की आपला अजेंडा किंवा आपला डिस्कोर्स सेट करताना इट शुड कम फ्रॉम ग्रासरूट्स, नॉट फ्रॉम टॉप, जो तुम्ही आपण डिसाईड करतोय. कारण की AC रूम मध्ये बसून तुम्हाला कळणाऱ्या लोकांचे प्रश्न काय आहेत, तुम्हाला जाऊन त्या जमिनीवर उतरणं गरजेचं आहे असं मला. हे बरोबरच आहे. ही जी जागरूकता निर्माण झाली किंवा एक सुस्तावलेलं होतं, सगळं बरगळलेलं होतं, काय या देशाचं आता खरं नाही अशा पद्धतीने आमची पिढी वगैरे सगळे विचार करत होते. या आंदोलनाने एक चैतन्य निर्माण केलं, एक जागरूकता आली, लोकांना वाटायला लागलं पुन्हा एकदा की नाही बदल घडू शकतो किंवा वगैरे वगैरे सगळं. परंतु हे वातावरण कायम राहण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न व्हायला हवेत आणि तसे होतील असं तुला वाटतं का? सर फार महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला. आता जे मुवमेंट जे उभं झालं त्याला मी डिजिटल कॅपिटल म्हणून असं बघतो. त्यांनी आपला रोल प्ले केलेला आहे, म्हणजे युवा प्रोटेस्ट असेल, त्यांनी आपल्याला एक वाट दाखवून दिलेली आहे. पण जर आपण त्याला पॉलिटिकल कॅपिटलमध्ये कन्वर्ट करू शकलो नाही, पॉलिटिकल कॅपिटल म्हणजे एक प्रॉपर ऑर्गनायझेशन, एक प्रॉपर डेमोक्रेटायझेशन, एक प्रॉपर बिहेवियरल सेटअप आणि एक प्रॉपर योग्य दिशा जी तुमचं कदर निर्माण करणं असेल किंवा जे तुमचे कार्यकर्ते असतील, मग दे शुड हॅव अ डिरेक्शन वेअर टू वर्क. जर आपण ते केलं नाही तर सर फक्त ते त्याची कॉन्सिक्वेन्सेस आयदर इट कुड गो टू अनार्की, जसं आपण जे लॅटिन अमेरिकन देश बघा किंवा तुम्ही आफ्रिकन देश बघा जिथे मिलिटरी रूल आलेला आहे. तुम्ही जे म्हणता म्हणजे याचं अजून एक उदाहरण म्हणजे 2011चं जे अरब स्प्रिंग मुवमेंट झालं होतं इजिप्तमध्ये, ट्युनिशियाला सुरू झालं, पण इजिप्तमध्ये सेम असंच तहरीर स्क्वेअरला अशी सगळी युवा जमले होते, जसं आपण जंतर मंतर बघतो, सगळं झालं. पण शेवटी त्याला नीट पॉलिटिकल कॅपिटल मिळालं नाही. तर त्याचं जे मेटामॉर्फोसिस, जेव्हा त्याच्यामध्ये जो ट्रान्सफॉर्मेशन झाला, तो म्हणजे एक कट्टरवादी जो हुकुमशाह आहे, मिलिटरी डिक्टेटर आहे, तो आज येऊन बसलेला आहे. किंवा तेच टर्कीमध्येही झालं किंवा तुम्ही कुठेही जर ती पूर्ण मल्याळम लेखक आहेत बेनियामिन म्हणून, त्यांचं जॅस्मिन डेज असतील किंवा अनेक प्रकारचे रिव्होल्युशन्स असतील, तिथे हेच झालंय. तर आपल्या भारतात असं होऊ नये यासाठी त्याची काळजी कशी घेतली जाईल. आता 2 आपल्याकडे पर्याय आहे. एक तर जे युवा सगळे ज्यांनी पार्टिसिपेट केलं होतं, मग त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन
आता मला माहित नाही ते कसं येईल, त्याच्यावर फार विचारमंथन करावं लागेल. त्याला एक प्रॉपर ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर करता येऊ शकतं का, त्याला प्रॉपर एक दिशा देता येऊ शकतं का, त्याला प्रॉपर फ्रॉम बॉटम असं काही एक व्यापक स्वरूप देता येऊ शकतं का, मग त्याला एक कोऑर्डिनेटेड डिरेक्शन येईल एक. आणि दुसरं म्हणजे जे तुम्ही म्हटलात, ॲटलिस्ट इट्स अ गुड साईन पॉलिटिकल पार्टीज आता जागे झालेत. मग पॉलिटिकल पार्टीज हे कितपत हे जे पॉलिटिसायझेशन झालेले आहे ते कितपत मोबिलाइज करतात, कितपत ते ॲब्झॉर्ब आणि इनहेरिट करतात, सो दॅट ही जी चैतन्य निर्माण झालेलं आहे, ही जी एनर्जी रिएनर्जायझेशन झालेलं आहे ते व्यवस्थित भारताला आपली डेमोक्रेसी रिसेट करायला आपण उपयोग करू शकतो असं मला वाटतं. पण ते नाही झालं तर त्याचे पडसाद पण फार, कारण की असे 2012ला सेम ओशी नावाचा एक US मध्ये एक माणूस होता, त्याचा पण रील जवळपास एक 6 दिवसात 100 मिलियन फॉलोअर, आणि त्यावेळी तर 11-12ला तर आपलं इंस्टाग्राम वगैरे पण जास्त नव्हतं, तर फेसबुकवरच फक्त झालं होतं. तर असे अनेक म्हणजे नाही का असे म्हणजे इट स्प्रंग अप लाईक बबल्स बट दे लॉस्ट. इट हॅपन इन इजिप्त ऑल्सो, इट हॅपन इन मिडल ईस्ट कंट्रीज ऑल्सो. असं आपल्याकडे होऊ नये याची फार काळजी घ्यावी लागेल आपल्याला, आणि पटकन ऍक्शन घ्यावं लागेल. ते विटा ऍक्टिव्हा हॅना आर्डेंट विटा ऍक्टिव्हा ती पॉलिटिकल पार्टीजनी पण लगेच मोबिलाइज केलं पाहिजे. पण मला असं वाटते कुठेतरी ते करायचा प्रयत्न करतात. आता सगळ्या बातम्या जर उघडल्या, सगळ्या पॉलिटिकल पार्टीज काहीतरी रिएनर्जाइज करायचा प्रयत्न करतात. लेट आहे पण थेट तरी झालेलं आहे असं वाटतं. आता कालपासून शहरामध्ये ठिकठिकाणी चौकांमध्ये तू बघशील तर ते संघीय विचारधारेतून किंवा भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेतून मोठमोठे होर्डिंग आणि बॅनर लावले जात आहेत, आणि आपले अधिकार तर आपण मिळवू परंतु हा मार्ग चुकीचा आहे, किंवा अशा पद्धतीने अप्रत्यक्षपणे त्या आंदोलनापासून मुलांना, यंग जनरेशनला दूर करण्याचे प्रयत्न सुरू आहेत की तो चुकीचा मार्ग आहे वगैरे. हे सगळं तू ते आंदोलन जवळून पाहिलेलं आहेस, ते हँडल करणारे, त्याचं नेतृत्व करणाऱ्या लोकांच्या लक्षात हे सगळे, ही काव्यबाजी, हे डाव लक्षात येतील इतके ते सक्षम आहेत? सर मला असं वाटतं की आपण म्हणजे थोडी म्हणजे गफलत अशी करतो की आपल्याला वाटतं जेनझीना कळत नाही, त्यांना उलट आपल्यापेक्षा जास्त कळतं मला असं वाटतं. कारण की आपल्यामध्ये नाही का लुइजा मुरारा नावाचा अभ्यासक आहे, त्या म्हणतात वी शुड अंडरस्टँड हू सेट्स द डिस्कोर्स. आणि ही जी अख्खी मुवमेंट पाहिली, सगळ्यात महत्वाचं कुठल्याही पॉवर स्ट्रक्चरला जेव्हा तुम्हाला चॅलेंज करायचं असतं तर तुम्ही स्वतःचा डिस्कोर्स चेंज करायला पाहिजे. म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांपासून आपण फुले शाहू आंबेडकरी जी सगळी चळवळ असेल किंवा त्यांचं स्वतःचं जे व्यापक कार्य जे असतील त्यांनी स्वतः तेच केले. ही जी मुवमेंट जी झाली होती, युवांची जी मुवमेंट झाली होती, त्याचा डिस्कोर्स यांनी स्वतःनी डिसाईड केला होता. त्यांना कोणी येऊन सांगितलं नव्हतं की जंतर मंतरवर या, असं चाला, अशी रील बनवा, काही स्क्रिप्टेड नव्हतं. आणि त्याचीच ती नाही का म्हणजे डिसऑर्गनाइज्ड दो इट वॉज ऑर्गनाइज्ड, म्हणजे दोन्ही त्याच्यामध्ये होतं. त्यांनी स्वतःचा डिस्कोर्स हा निर्माण केला गेलेला आहे एक. दुसरं म्हणजे जे आता तुम्ही जे म्हटलं संघीय विचारधारा वगैरे जे सगळं आहे, डेफिनेटली ते आता परत रिॲक्टिवेट झालेले आहेत अँड दे विल ट्राय टू म्हणजे पुल देम ओव्हर. पण तुम्ही पाहिल्यानंतर किती बालिश प्रयत्न तो एक तो व्हिडिओ निर्माण म्हणजे ते प्रयत्न केला गेला असा म्हणजे फार. पण ते जेनझीला कळतं की हे जमत नाही. आणि इनफॅक्ट जेव्हा आपले माननीय पंतप्रधानांनी जेव्हा स्वतःचा व्हिडिओ टाकला त्याच्यावर पण लोकांचं म्हणजे जेनझी किती हुशार आहे, चष्म्यामध्ये तुमचा टेलिप्रॉम्प्टर दिसतोय हेही आम्हाला कळतंय, मग तुम्ही निदान असं नका पकडू, जरा थोडं लांबून पकडा. मग जेनझी आपल्यापेक्षा जास्त हुशार आहे, मग आपण त्यांना कमी लेखायचा प्रयत्न करू नये आणि उलट त्यांच्याकडून काय शिकता येईल एक. आणि दुसरं म्हणजे आता इट्स अ टास्क ऑफ ऑल पब्लिक इंटेलेक्च्युअल्स. कालच मी बातमी वाचत असताना जी आपले पब्लिक इंटेलेक्च्युअल्स आहेत दिल्लीमध्ये, त्यांनी सगळ्यांनी आपली घरं उघडी केली. मग तुम्ही आता अरुंधती रॉयचा पण व्हिडिओ पाहिला किंवा योगेंद्र यादव असतील किंवा अनेक जे इंटेलेक्च्युअल्स आहे ते म्हटले जेनझींनो तुम्ही आमच्या घरी या, आपण चर्चा करूया आणि आम्हाला तुमच्याकडून ऐकून घ्यायचं आहे. अशा व्यापक म्हणजे त्यांना जेनझीने एक सांगून दिले, म्हणजे त्यांनी एक खूप सरळ भाष्य केले, आम्हाला तुम्ही प्रचार करू नका, आम्हाला प्रचार की भाषा चालत नाही, आम्हाला काहीतरी सांगायचे ते तुम्ही ऐका आणि आपण संवाद करूया, असा जेनझीचा सरळ सरळ इशारा आहे. आणि हे जे काय आता चाललंय की असं नाही तसं नाही, सर मी तुम्हाला सांगतोय टिकीट मी फ्रॉम रायटिंग दिस विल नॉट वर्क ओनली, बिकॉज मी विद्यार्थ्यांना पण शिकवतो, विद्यार्थ्यांशी बोलतो, त्यांचे स्वतःचे एक काय बोलतात नोशन्स असतात आणि ते नोशन्स फार ऑर्गॅनिक आहे, ते फार महत्वाचं. ऑर्गॅनिक म्हणजे सर प्रिन्सिपल्ड आहे, मग त्यांना माहिती आहे काय खरं आहे काय खोटं आहे आणि सहजासहजी विश्वास ठेवत नाही. मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा लेक्चर घेत असतो पण माझे विद्यार्थी एवढे हुशार असतात, असे खाली मोबाईल ठेवलेले असतात. आता मी समजा काय आकडा सांगितला पटकन लगेच खाली चेक करून बघतात, म्हणजे एवढे हुशार आहेत विद्यार्थी. म्हणजे मास्तर समोर आहे, ही इज अन ऑथॉरिटी, ही इज अ वर्ल्ड रिनाउंड स्कॉलर, बट स्टील वी विल चेक.
म्हणजे तुम्ही त्यांना पारावरच्या गप्पा मारून तुम्ही नाही का आधी काहीतरी जे जिद्द आणि चिकाटी जे भाषणं देऊन चालायचे, आज तेही शिव्या खातात. म्हणजे नाही का, आता तुम्हाला कळलं असेल मी काय म्हणतोय, असे भाषण वगैरे नाही कसे तरुण असे ते शिव्या खातात. जेनझी इज नॉट पार्डनेबल, दे विल मेक यू अकाउंटेबल. त्यांना अकाउंटेबिलिटी हवी, त्यांना ट्रान्सपरन्सी हवी, त्यांना खरं लोकशाही हवी. तुम्ही काहीतरी असे भंपक काहीतरी नाही, ऑफ द पीपल, बाय द पीपल, फॉर द पीपल असले काय अमेरिकन डेफिनेशन मारून त्यांच्याकडे चालत नाही. त्यांना डेमोक्रेसी एक्सपिरियन्स करायची असते. त्यांचं जे डिमांड आहे इट्स ऑन द एक्सपिरियन्शियल लेवल. आणि मारून बिरून तुम्ही त्यांना काही करू शकत नाही. तुम्ही मारला तर ते तुम्हाला टार्गेट करतील. स्टेट इज ट्राइंग टू टार्गेट देम, बट दे हॅव दर, आणि त्यांचे जे वेपन्स आहेत ना ते स्वतः इव्हॉल्व्ह करतायत सर. त्यांना कोणी सांगत नाही, कुठून ट्रेन करत नाही, स्वतः इव्हॉल्व्ह करतायत. म्हणजे तुम्ही कित्येक जे काही व्हायरल झाले काही विद्यार्थी, त्यांनी सांगितलं की असं काही डिसाईड नव्हतं, मी परवा मार खाल्ला, असं झालं तसं झालं आणि मी हे टाकलं. मग ते एवढे स्मार्ट आहेत ते, म्हणजे किती प्रचारकी असलं पण म्हणजे बाकीच्यांचं तर मी बोलत नाही, पण जो काही रिस्पॉन्सिबल मीडिया आहे, म्हणजे आपलं अभिव्यक्ती आहे किंवा अनेक असे चॅनल्स आहेत. क्रिस हेजेस म्हणतो ना की हे लोकशाहीची खरं जे आता लाईफ अँड ब्रीथ आहे सध्याच्या घडी 26ला मी म्हणतोय, हे असे चॅनल्स आहेत. मग याच्यातून आपल्याला म्हणजे ह्यांनी जे थोडंफार काही वी कॅन से प्रबोधनात्मक कार्य काय करता आलं, म्हणजे प्रबोधनात्मक इन द सेन्स म्हणजे थोडंसं काही ते दिशा दाखवण्याचं काही काम आलं किंवा, तर दॅट विल बी ऍक्सेप्टेबल. पण जर तुम्ही त्यांना सांगा बसा समोर आणि मी तुम्हाला सांगतो आदर्श विद्यार्थी कसा असावा, ते असलं ते काय ऐकणार नाही. ते 5 मिनिटं ऐकतात आणि मग खाली परत त्यांचं मोबाईलवर चालू होऊन जाईल. मग तुम्ही तो फार्स क्रिएट करू शकतात, पण त्यांच्या कॉन्शियस आणि सबकॉन्शियस मध्ये डेफिनेटली ते जाणार नाही. आणि त्याला मला आणखी एक शेवटचा मुद्दा विचारायचा आहे, जो मला फार व्यक्तिशः सुखावणारा वाटला. खूप मी आनंदी झालो ते बघून. 2014ला हे सत्तेत आल्यानंतर जे आजपर्यंत समाजामध्ये मान्यता प्राप्त नसलेले, समाजापासून ज्यांची नाळच कधी जुळलेली नव्हती, अशा लोकांना मोठं करण्याचा यांनी प्रयत्न केला सत्तेच्या आधारे. त्यांची नावं घेण्याची पण गरज नाही, म्हणजे संघीय विचारसरणीचे लोक किंवा आणखी स्वातंत्र्य आंदोलनात नसलेले लोक वगैरे. या आंदोलनामध्ये या सगळ्या तरुणाईने त्यांना कोणी न सांगता उत्स्फूर्तपणे भगतसिंग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमा घेऊन मिरवल्या, डोक्यावरती घेतल्या, मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या. हे सगळं चित्र फारच, तू कसं बघितलं याच्याकडे सर? म्हणजे फार महत्वाचं तुम्ही म्हटलात. मग ते पण आहे, पण गाणी जी आहेत, हो, म्हणजे जी गाणी लुप्त झाली होती, म्हणजे स्वदेशी काही गाणी असतील किंवा काय जे नाही का आधीची गाणी होती, ती गाणी पण त्यांनी त्या पब्लिक स्पिअरमध्ये त्यांनी स्वतःचा एक डिस्कोर्स, मी तुम्हाला म्हटलं तसं, क्रिएट केला. आणि मला सगळ्यात सुखावणारा म्हणजे जय भीम हा जो स्लोगन होता, याच्या आधी आपण कधी नाही का जय भीम म्हटलं तर लगेच हा दलित असेल किंवा हा लगेच आपण जात. पण जय भीमचं सेक्युलरायझेशन होणं, जय भीम, मी माझ्या एका न्यूयॉर्कच्या इंटरव्ह्यूमध्ये, मी टाइम्स स्क्वेअरला इंटरव्ह्यू दिली होती, तिथे म्हटलं ना जय भीम इज नॉट अ स्लोगन, इट्स अन एनर्जी. आणि एनर्जीचा एक सिद्धांत आहे, एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉइड, इट कॅन बी कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू अनदर. आणि या जय भीममुळे मला असं वाटतं की एक नवी जागरूकता आली आहे. लोक परत जाऊन बाबासाहेब आंबेडकर वाचतील, आणि जेव्हा बाबासाहेब आंबेडकर वाचून त्यांना कळेल की आपण या माणसाला, आपण ह्याला एका बंदिस्त एका ह्याच्यामध्ये आपण बंद केले जातीमध्ये, पण बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम होतं हे सगळ्या वंचित आणि उपेक्षित, जेंडर, कास्ट, क्लास, इथनिसिटी, कल्चर, रेस, ओरिजिन, लँग्वेज, रिजन, नॅशनलिझम्स एक्सेट्रा एक्सेट्रा, यासाठी हा माणूस बोलत होता. आणि जय भीमचं सेक्युलरायझेशन होणं, जय भीमचं नॉर्मलायझेशन होणं, मला हे वाटतं ही फार मोठी विक्ट्री आहे 2026 मधली या मुवमेंटची. आणि आज जेव्हा आपण जय भीम म्हणतो, इट्स हॅज बिकम नॉर्मल. बरोबर. तुम्हाला कोणी म्हणणार नाही की तुम्ही दलित आहात का, जय भीम जय भीम जय भीम, सगळीकडे जय भीम जय भीम जय भीम नारा चालला होता. म्हणजे फार सुखावणारं होतं. म्हणजे माझ्या पिढीने पाहिलेले की जय भीम म्हटलं तर लगेच तुम्ही हा दलित असेल, है ना. म्हणजे बाबा, मला स्वतःला म्हणजे नाही का, मी कोणाला तरी सेक्युलरपणे जय भीम म्हटलो, अच्छा तू काय म्हारडा आहे का रे, तू काय आता XYZ, म्हणजे अशा अनुषंगाने बोलले. तर म्हणजे अशा डिस्कोर्समधून आज जय भीम जेव्हा लोक निडरपणे, निर्भयपणे बोलतात, आय फील दॅट दिस इज अ व्हेरी पॉझिटिव्ह साईन. एक पोटेन्शियल आपल्याकडे आहे, एक एनर्जी आपल्याकडे आहे. या आयडेंटिटी पॉलिटिक्सला तोडून, याला छेद देऊन आपण काहीतरी वेगळं, एक सेक्युलर काहीतरी निर्माण करू शकतो असं मला वाटतं. सेक्युलर अनुषंगानं म्हणजे मी फक्त धर्माच्या अनुषंगानं म्हणत नाही, एक होलिस्टिक सेक्युलरायझेशन ज्याच्यामध्ये जेंडर म्हणतो, कास्ट, क्लास, सगळं असं काहीतरी अल्टरनेट मॉलिटी निर्माण करायची आपण प्रयत्न करू शकतो असं मला या आंदोलनातून दिसतं सर. आता खरोखर शेवटचा प्रश्न,
तू भारताबरोबरच अनेक परदेशी विद्यापीठांमध्ये सुद्धा लेक्चर देण्यासाठी गेस्ट लेक्चरर म्हणून जातो. अनेक नामांकित विद्यापीठांमध्ये तू परदेशांमधल्या जातो. आता जेव्हा तू जाशील या आंदोलनानंतर, आता तू उद्या परवा निघालाच आहेस, आणि जेव्हा त्या परदेशी विद्यापीठांमधले विद्यार्थी तुला प्रश्न विचारतील या आंदोलनाविषयी, त्यांच्या मनामध्ये पण उत्सुकता असेलच. तू या आंदोलनाच्या एकूणच स्वरूपाविषयी, जे काय त्यातनं मिळालं त्याविषयी त्या विद्यार्थ्यांना थोडक्यात काय सांगशील? सर, फार सुंदर आणि फार महत्त्वाचा प्रश्न विचारलाय. मी त्या विद्यार्थ्यांना सांगेल की मी नव्या भारताचा प्रतिनिधी आहे. इंडिया 2.0 मधून आलेलो आहे आणि माझ्या देशात आय एम सो प्राऊड की माझ्या देशातल्या युवा वर्गाने एवढं मोठं एक न्यू सोशल मुवमेंट उभं केलं आणि त्यामुळे माझ्या भारताला, माझ्या भारतीय संविधानाला आणि माझ्या भारताच्या डिस्कोर्सला एक वेगळी दिशा मिळाली. आणि ती दिशा काय मिळाली, कशी मिळाली यावर नक्की त्यांना सांगायला मला आवडेल. आणि आय विल ट्राय टू टेल देम दॅट वी इंडियन्स आर रिझिलियंट. म्हणजे तुम्ही किती बी करा हल्ला, मजबूत आहे माझा भीमाचा किल्ला. अशा अनुषंगानं त्यांना मी सांगायचा प्रयत्न करेन. आणि वेनेवर मी कधी पण जेव्हा बाहेर जातो तर मी फक्त वाहवाही करत नाही, तर आपल्यातल्या काय उणीवा आहे त्याही सांगतो. पण त्याच्यामध्ये आपले जे म्हणजे भक्ती परंपरेपासून, चक्रधर स्वामींपासून आत्तापर्यंत म्हणजे कितीही अँटिथिसिस जरी आले तरी आम्ही त्यातून आपला भारतातला सिंथेसिस कसं काढलं आहे, त्याच्यावर आम्ही कशी मात केली ना आजवर इथपर्यंत आलो. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की आम्ही जगातली वन ऑफ द बिगेस्ट डेमोक्रेसी आहोत, तर आम्ही डेमोक्रेसी, तुम्ही अमेरिकेमध्ये जेव्हा बोलत असताना, वी डोंट सी ॲज ऑफ द पीपल, बाय द पीपल अँड फॉर द पीपल. ती तुमचं डेमोक्रेसी आहे. ते 1852ला अब्राहम लिंकननी गेटिसबर्ग स्पीचमध्ये सांगितलं. आम्ही सांगतो आमची डेमोक्रेसी इज नॉट ऑफ द पीपल, बाय द पीपल, फॉर द पीपल. इट्स अ मोड ऑफ असोसिएटेड लिव्हिंग. इट्स अ एक्सपिरियन्स ऑफ कॉन्जॉईंट कम्युनिकेटेड एक्सपिरियन्स, जिथे लिबर्टी, इक्वॅलिटी आणि फ्रॅटर्निटी अशी नांदते. आणि ही लिबर्टी, इक्वॅलिटी आणि फ्रॅटर्निटी जी लोक क्वेश्चन मार्क करत होती की तुमच्या इथे तर दंगे होतात, तुमच्या इथे लोक जातीवरून भांडतात, तुमच्या इथे धर्मावरून भांडतात, त्यांना मला आता उत्तर द्यायला हे युवांचं आंदोलन सापडले. त्यांना सांगेन जर तुम्ही जरा म्हणतात आम्ही एवढे भांडतोय, तर बघा हे आंदोलन आहे. आणि जेव्हा खरोखर वेळ येते तर आम्ही सगळे सेक्युलर मुद्द्यांमध्ये एकत्र येऊ शकतो. आणि वी आर नॉट अ बॅकवर्ड नेशन, वी आर अ नेशन वेअर ग्रेट्स लाईक चक्रधर स्वामी वॉज बॉर्न. आमच्याकडे मोठी भक्ती परंपरा आहे. आमच्याकडे तुकोबा झालेत, आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज झाले, आमच्याकडे शाहू महाराज झालेत, आमच्याकडे साऊ झाली आहे, आमच्याकडे महात्मा फुले झालेत, आमच्याकडे बाबासाहेब आंबेडकर झालेत, आमच्याकडे अण्णाभाऊ साठे झालेत. तर अशा देशातून, अशा डायव्हर्स देशातून मी आलेलो. तुमच्याकडे आहे का? दॅट्स युअर पिटी, नॉट आर. सो अशा अनुषंगानं त्यांना सांगेन. निखिलची खूप साऱ्या विषयांवरती आपण बोलू शकतो आणि खूप साऱ्या आपल्या मनातल्या शंका, संभ्रम आपण दूर करून घेऊ शकतो. परंतु मला आज फक्त त्या आंदोलन, जैनजी किंवा नंतर तरुणाईचं आंदोलन, जंतर मंतर आणि याच अनुषंगाने बोलायचं होतं. आणखीन एक, आता त्यांनी सगळ्या महापुरुषांची, युगपुरुषांची नावं घेतली, त्याविषयी बोलताना आता कळलं की छत्रपती शिवाजी महाराज, बहुजन समाज किंवा या सगळ्या विषयावरती अत्यंत महत्वाची अशी त्याची पुस्तकं येणाऱ्या काही काळामध्ये येत आहेत. निश्चितपणे तुम्ही ती मिळवून वाचा. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू.